ಜುಲೈ 18 2021 ರಂದು ಹಜರತ್ ಟಿಪ್ಪು ಸುಲ್ತಾನ್ ಬೈತುಲ್ ಮಾಲ್ ಟ್ರಸ್ಟ್ ಎಲ್ಲಾ ಟೊಂಗಾ ಕಾರ್ಟ್ ಅಸೋಸಿಯೇಷನ್ ಸದಸ್ಯರಿಗೆ ಅಕ್ಕಿ ಚೀಲಗಳನ್ನು ಆಯೋಜಿಸಿ ವಿತರಿಸಿದೆ. ಈ ಕಿಟ್ಗಳನ್ನು ಅವರಿಗೆ ಒದಗಿಸಲಾಗುತ್ತಿರುವುದರಿಂದ ಅವರಿಗೆ ಕಲ್ಯಾಣಕ್ಕಾಗಿ ಮತ್ತು ಈದ್ ಬಕ್ರೀದ್ಗೆ ಸಹಾಯವಾಗಿದೆ. ಸಮಾಜದ ಯಾವುದೇ ಪಕ್ಷಪಾತ ಅಥವಾ ಧರ್ಮಕ್ಕೆ ಪ್ರಯೋಜನವಾಗಲು ಟೊಂಗಾ ಸಂಘದ 60 ಜನರಿಗೆ ಟ್ರಸ್ಟ್ ಸಂಖ್ಯೆಯಿಂದ ಮತ್ತು ಟಿಪ್ಪು ಸುಲ್ತಾನ್ ಸಾರ್ವಜನಿಕ ಶಾಲಾ ಟ್ರಸ್ಟ್ನ ಅದೇ ಮಾರ್ಗಗಳು ಶಾಲೆಯ ಶಿಕ್ಷಕರಿಗೆ ಕಿಟ್ಗಳನ್ನು ಒದಗಿಸಲು ನಿರ್ಧರಿಸಿದೆ. ಕಳೆದ ವರ್ಷ ಕಿಟ್ಗಳ ವಿತರಣೆ ಮತ್ತು ಭವಿಷ್ಯದಲ್ಲಿ ದೇವರ ಅನುಗ್ರಹದಿಂದ ನಾವು ಸಮಾಜಕ್ಕಾಗಿ ಈ ಪ್ರಕ್ರಿಯೆಯನ್ನು ಮುಂದುವರಿಸಲು ಪ್ರಯತ್ನಿಸುತ್ತೇವೆ ಮತ್ತು ಶ್ರೀ ಸೈಯದ್ ಯೂನಸ್ ಮತ್ತು ಕುಟುಂಬವು ತಮ್ಮದೇ ಆದ ಕೊಡುಗೆಯಿಂದ ಎಲ್ಲಾ ಜಮಾತ್ಗಳ 50 ಮೌಜಂಗಳಿಗೆ ದಿನದ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ವಿಶೇಷ ಕಿಟ್ಗಾಗಿ ಯೋಜಿಸಿದೆ. ಪೂರ್ಣ ವಿರಾಮ. ಲುಮಿನಸ್ ಮೈಸೂರು ಭಾರತದಲ್ಲಿ ಯೂಟ್ಯೂಬ್ ನ್ಯೂಸ್ ಚಾನೆಲ್ ಆಗಿದೆ ಮತ್ತು ಇತ್ತೀಚಿನ ನವೀಕರಣಗಳಿಗಾಗಿ ನಮ್ಮ ಸುದ್ದಿ ಚಾನೆಲ್ ಅನ್ನು ಸಹ ಚಂದಾದಾರರಾಗಿ ಇದು ಹಜರತ್ ಟಿಪ್ಪು ಸುಲ್ತಾನ್ ಬೈತುಲ್ ಮಾಲಿಂದ ನಮ್ಮ ಬೈತುಲ್ ಮಾಲ್ ಟ್ರಸ್ಟ್ ಇದೆ. ಟ್ರಸ್ಟ್ನಲ್ಲಿ ನಾನು ಅಧ್ಯಕ್ಷ ಆಗಿದ್ದೀನಿ. ನಮ್ಮ ಸೆಕ್ರೆಟರಿ ಸಾಹೇಬರು ಮತ್ತು ಚೇರ್ಮನ್ ಸಾಹೇಬರು ಬೇರೆ ಕಾರ್ಯದರ್ಶಿಯವರೆಲ್ಲ ಇದ್ದಾರೆ. ಎಲ್ಲ ಸಮೇತ ನಾವು ಒಂದು ಚಟ್ಕಾ ಗಾಡಿಯವ್ರಿಗೆ ಒಂದು 75 ಜನಕ್ಕೆ 25 ಕೆ ಜಿ ರೇಷನ್ ಅಂದರೆ ಅಕ್ಕಿ ಒಂದೊಂದು ಬ್ಯಾಗು ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ ಬೈತುಲ್ ಮಾಲಿಂದ. ಇಲ್ಲ, ಅವ್ರದ್ದು ಅವರು ಜಟ್ಕಾ ಗಾಡಿ ಅವ್ರದ್ದು ಅಸೋಸಿಯೇಷನ್ ಇದೆ, ಅವ್ರ ಅಸೋಸಿಯೇಷನ್ ಅವ್ರ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಇದ್ದಾರೆ. ಅವ್ರ ಕಡೆಯಿಂದ ಅವ್ರದ್ದು ಆಧಾರ್ ಕಾರ್ಡು ಮತ್ತು ಐ ಡಿ ಕಾರ್ಡು ಅದೆಲ್ಲ ನೋಡಿ 60 ಜನ ಅವ್ರ ಕಡೆಯಿಂದ ಸಿಕ್ಕಿದ್ರು. ಆ 60 ಜನಕ್ಕೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕರೆದು ಅದರಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಜಾತಿಗಳು ಇದ್ದಾರೆ, ಬರೀ ಮುಸ್ಲಿಮ್ಸು ಹಿಂದೂ ಅಂತ ಇಲ್ಲ, ಬೇರೆ ಬೇರೆ ಜಾತಿನೂ ಎಲ್ಲ ಕ್ಯಾಸ್ಟ್ ಇದ್ದಾರೆ. ಎಲ್ಲರಿಗೂ 60 ಜನಕ್ಕೂ ಕೊಡಬೇಕಂತ ಡಿಸೈಡ್ ಮಾಡಿ ನಮ್ಮ ಕಮಿಟಿಯಿಂದ 60 ಜನಕ್ಕೂ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ಮತ್ತು ಅದರಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಟಿಪ್ಪು ಸುಲ್ತಾನ್ ಪಬ್ಲಿಕ್ ಸ್ಕೂಲ್ ಇದೆ, ಅದರಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಅಲ್ಲಿ ಟೀಚರ್ಸ್ಗೂ ಒಂದೊಂದು ಬ್ಯಾಗ್ ಕೊಡೋಣ ಅಂತ ಡಿಸೈಡ್ ಮಾಡಿದ್ರು. ಲಾಸ್ಟ್ ಇಯರು ಮಾಡಿದ್ದೀವಿ, ಈ ವರ್ಷನೂ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ದೇವ್ರು ಕೊಟ್ಟರೆ ಇನ್ನೂ ಮುಂದೆ ಮಾಡ್ತಾ ಇರೋಲ್ಲ, ಎಲ್ಲ ದೇವ್ರದ್ದು ಇದು, ನಮ್ದು ಏನೂ ಇಲ್ಲ. ಆಮೇಲೆ ನಮ್ಮ ಬಕ್ರೀದ್ ಹಬ್ಬಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಮಸಾಜಿದ್ದು ತಬ್ಲೀಗ್ ಜಮಾತಿ ಸುನ್ನಿ ಜಮಾತ್ ಅಲ್ಲೆ ಸುನ್ನತುಲ್ ಜಮಾತು ಮತ್ತು ಒಂದು ಏನು ಜಮಾತ್ಗಳು ಇದೆ ಅವ್ರ ಕಡೆಯಿಂದ ಥರ್ಡ್ ಲೈನ್ನಲ್ಲಿ ಮೌಜನ್ಗಳು ಯಾರಿದ್ದಾರೆ ಅವ್ರಿಗೆ ಒಂದಿಸೋದು ಸ್ಪೆಷಲ್ ಕಿಟ್ ಅಂತ ನನ್ನ ಸಪ್ರೇಟಾಗಿ ನನ್ನ ಫ್ಯಾಮ್ಲಿಯಿಂದ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳು ನಮ್ಮ ಹೆಂಡತಿಯಿಂದ ಅದು ಫ್ಯಾಮ್ಲಿಗೆ ಸಪ್ರೇಟ್ ಒಂದು 50 ಜನಕ್ಕೆ ಹಚ್ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ಬಕ್ರೀದ್ದು ಹಬ್ಬದ್ದು ಎಲ್ಲರಿಗೂ ಶುಭಾಶಯಗಳು. ಮತ್ತು ಮೈಸೂರು ನಮ್ಮ ಮುಸ್ಲಿಂ ಬಾಂಧವರಿಗೆ ಒಂದು ವಿನಂತಿ ಏನಂದರೆ ಸೋಷಲ್ ಡಿಸ್ಟೆನ್ಸ್ ಮಾಡಿ ಮತ್ತು ನಮಾಜಿನಲ್ಲಿ ಮಸೀದಿನಲ್ಲೂ ಸೋಷಲ್ ಡಿಸ್ಟೆನ್ಸ್ ಮಾಡಿ. ಈದ್ ನಮಾಜ್ಗೆ ಜಾಸ್ತಿ ಜನ ಆದರೆ 2 ಜಮಾತ್ ಮಾಡಿ, ಈದ್ಗಾನಲ್ಲಿ ನಮಾಜಿ ಇಲ್ಲ. ಆಮೇಲೆ ಹಸೋದು ಕೌದು ಅದು ಕುರ್ಬಾನಿ ಇಲ್ಲ ಈ ಸಲ. ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಗೈಡ್ಲೈನ್ಸ್ ಏನಿದೆ ಅದಕ್ಕೆ ಎಲ್ಲರೂ ಇದು ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದಾರೆ. ಎಲ್ಲ ಮದ್ರಸಾಗಳು ಮಸಾಜಿದ್ಗಳು ಎಲ್ಲ ಏಲಾನ್ ಮಾಡೋರೆ ಯಾರು ಮಾಡಬಾರ್ದು ಅಂತ. ಬರೀ ಬಕ್ರೀದ್ದು ಏನು ಬಕ್ರಾ ಇದೆ ಅದೇ ಬಕ್ರೀದ್ ಕುರ್ಬಾನಿ ಕೊಡಿ ಅಂತ ಇದು ಮಾಡಿದ್ವಿ. ಆದಷ್ಟು ಕ್ಲೀನ್ದು ಸ್ವಲ್ಪ ಜೋಪಾನಾಗಿ ನೋಡ್ಕೊಳ್ಳಿ. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ವೆರಿ ಮಚ್.
फयाज अहमद। फयाज अहमद, आप ये टांगा गाड़ी एसोसिएशन के सदस्य क्या? प्रेसिडेंट टांगा गाड़ी का। तो ये एक अनाज देरी मुल्क टिप्पू सुल्तान बैतुल माल से कब मालूम है आपको? हमने ना 3 रोज पहले मालूम करा है जी, और लॉकडाउन में भी हमारी मदद करा है जी। माशाल्लाह गरीब आम के वास्ते है बैतुल माल से जी, बहुत अच्छा मदद कर रही है जी। अब सामने देखे तो ईद है जी, अब हमारे पास सुबह को गाड़ी बनने का शाम तक घोड़िया नहीं होते थे जी जी, क्योंकि अल्लाह का फजल है, अल्लाह इनको 104 होता नवाजें थे जी। ऐसा हमारे गरीब आम के गाड़ी घोड़े इनको देख डाल कोई ना जी, सीधा ले लगाओ तुम्हें जी, है कि नहीं कि यहाँ को बुलाए, बुलाते के मन क्यों तुम्हारा चल रहा है जी? नहीं हजरत ऐसा है बोलने से पूरे टांगे वाले को ले लगाओ तुम्हें जी, पूरे टांगे वाले को देंगे, अल्लाह दिया है जी, देंगे बैतुल माल से जी। बोल को बुला को इन्हों, गए बार भी हमने लॉकडाउन में बहुत मदद करे जी, और ये बार भी उन्होंने ये ईद बारात सब है जी, गरीब वहाँ कैसा जीएंगे, गाड़ी घोड़े में क्या कमी है, उनको पूरा बुला को इन्हों जी, पूरे गाड़िया वाले को बुला को जी, बहुत मदद करी है, और घर को राशन भी दी जी, और गए बार भी राशन पूरा देखो भेजे थे, माशाल्लाह बहुत अच्छा है, अल्लाह इनको 104 होता नवाजन दे। अमीन। की करके बोला तो पूरे जितने भी गाड़ी घोड़े वाले हैं कौन भी सौकारा नहीं, बिल्कुल सब गरीबा। की करके बोला तो पूरे व्हीकल ही गाड़ी घोड़े में पैलेस कन फिरता है जी, पैलेस दूध छोड़े तो और काम भी हमने कमाया नहीं जी। ये लगेज गाड़िया भी आ गई, लगेज गाड़िया आ जाकर हमारे पेट को मिट्टी पड़ गई जी। वही से टेम्पो अल्लाह के लाड़ी ले जी, फरिश्ते ऐसा का है इन्हों हमारे पास, आपको हमने बुला को ऐसा मदद कर रही, हमना पूरे टांगे वाले के यूनियन से जी इनके वास्ते शुक्रिया, बहुत अच्छा हमारी मदद कर रही जी, और दूसरे टांगे वाले भी हमारे से पुराने ही जी। अगर बोलो तो ये चीज में जो बच्चे कच्चियां को सब पालने को जा रही जी, उन्होंने तक भी इनको ऐसा दुआ कर रही, कई बार के लॉकडाउन में मदद करे सो जी, अल्लाह उनको अच्छा रखे, बहुत अच्छा दी हमारे घर में। टांगे वाले कहां-कहां से हैं, मैसूर के कितने इलाके से हैं? मैसूर के अंदर जगनमोहन पैलेस के आगरा जी, सिल्फैक्ट्री जी, शांति नगर जी, सत्यानगर जी, वो छोड़े तो मिशन हॉस्पिटल जी, सुनी चौक जी, चर्च जी, मिलाद पार्क जी, वो छोड़े तो आप तुमना याला मस्जिद जी, ये पूरे मैसूर के पूरे मिल को ही हमें। अच्छा अच्छा हाँ। और हम ना पूरे अंग ही अलग अलग नवे जी, इसके अंदर क्या है करके बोले तो हिंदू मुसलमान का नहीं है, बिल्कुल बिल्कुल। बैतुल माल में एक इंसानियत, एक इंसानियत जी, एक इंसानियत में क्या है बोले तो हिंदू को लाओ मुसलमान को लाओ ये नहीं जी जी, सब अल्लाह बना सो इंसानियत, बिल्कुल बिल्कुल। इनको पूरे अंग लाओ तुम्हें जी, तुमना मालूम रहता की करके बोले तुम्हें सदर साहब इनके जी, तुमना मालूम रहता हिंदू को भी छोड़ो ना को मुसलमान को भी छोड़ो ना, बिल्कुल सबको लाओ करो बुलाल को, पूरे को बुला भेजे जी, अल्लाह के फजल करम से बहुत मदद करी जी। ध्यान देखो गाड़ी घोड़े के अंदर है जी जी, अल्लाह इनको 104 होता दें दे, हुजूर के दुआ के सदक़े से इनको 104 होता अल्लाह नवाजें दे। की करके बोले तो जो दे रही बहुत नियत से दे रही, गए बार भी बहुत अच्छा। कितने गाड़ी आए थे यहाँ घोड़ा गाड़ी? कम से कम 60 चिलर गाड़ियाँ आए, 60 गाड़ी, 60 गाड़ी, घोड़ा गाड़ी, 60 गाड़ी को भी किसे भी खाली भेजे नहीं जी, जी। सबको दे रही है, और आइंदा तुम्हारे वास्ते बना को देती है, बोल को इनको सब बोल को ही घर अंदारा को क्या भी हमना नहीं भाड़ेंगे घर में, मदद रही तो हमें जरूर तुम्हारी मदद करती है, वादा भी करी, अल्लाह इनके वादे को पूरा करें दे, अल्लाह इनकी मदद करें दे, इनके तुफेल से हमारे टांगे वाले को मदद करें दे, अल्लाह हिदायत दें दे, इसके आगे मैं शुक्रिया शुक्रिया।